चे कप मी फ्रीजर मध्ये ठेवलेले आहेत। आता आपण ओव्हरनाईट हे सेट करायला ठेवूया। नमस्कार, मी माया, मायाज किचन मध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे। सध्या उन्हाळ्याचे दिवस चालू आहेत, त्यामुळे घरच्या घरी काहीतरी थंड खावसं वाटतं। माशा वेळी आपण फक्त दुधापासून कुल्फी कशी करायची ते बघणार आहोत। तर चला मग व्हिडिओ सुरुवात। कुल्फी बनवण्यासाठी मी या ठिकाणी गॅसवरती कढई ठेवलेली आहे। आता त्यामध्ये आपण थोडंसं पाणी घालायचं आहे आणि लगेच आपल्याला दूध ओतून घ्यायचं आहे। मी या ठिकाणी 1.5 लिटर दूध घेणार आहे। हे दूध आधी मी तापवलेलं आहे। आपलं कढईमध्ये आता 1.5 लिटर दूध मी ओतून घेतलेलं आहे। गॅसची फ्लेम सुरुवातीला मी हाय ठेवत आहे। हे दूध आता आपल्याला सतत ढवळत राहायचं आहे। दुधाला चांगली उकळी आलेली आहे। आता आपण या ठिकाणी 1/2 वाटी साखर ओतून घेऊया आणि आता आपल्याला परत ह्याला व्यवस्थित ढवळून घ्यायचंय। सतत ढवळत राहायचं आहे। हळूहळू आपलं दूध आटत यायला लागलेलं आहे। मी या ठिकाणी मिल्क पावडरचा वापर करणार नाही आहे। प्युअर दुधाची आपण कुल्फी बनवणार आहोत। आपल्याला सतत ढवळत राहायचं आहे। बघा, हळूहळू दुधाचा रंग चेंज झालेला आहे। सतत आपल्याला ढवळत राहायचं आहे। बघा, दूध आपलं चांगलं घट्टसर झालेलं आहे आणि चांगलं दाणेदार झालेलं आहे। आता आपण या स्टेजला दूध बंद करून घेणार आहोत, म्हणजे आपली कुल्फीची कन्सिस्टन्सी झालेली आहे। आता मी गॅस बंद करते आणि आता आपण ह्याला थोडंसं थंड करून घेऊया। या ठिकाणी 2 बाउलमध्ये आपलं दूध काढून घेतलेलं आहे। आपण 2 फ्लेवरमध्ये कुल्फी बनवणार आहोत। या ठिकाणी मी 1 वाटी घेतलेली आहे। त्या वाटीमध्ये थोडेसे केसरचे दाणे ओतलेले आहे। आता आपण यामध्ये जे आपलं दूध बनवलेलं आहे ते आपण यामध्ये ओतून घेऊया आणि आता आपल्याला ह्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे। म्हणजे आपल्याला याला केशरचा फ्लेवर येण्यासाठी हा केशर आपण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे। हे गरम असतानाच आपल्याला करून घ्यायचं आहे, म्हणजे केशरचा रंग व्यवस्थित येतो। बघा, हळूहळू छान रंग येत आहे। आपण या ठिकाणी मी पिस्ता कट करून घेतलेला आहे, तो पिस्ता सुद्धा आपण यामध्ये ओतणार आहोत। म्हणजे पिस्ता आणि केशरच्या फ्लेवरमध्ये आज आपण कुल्फी बनवणार आहोत। आता याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे। बघा किती मस्त अशी आपली कुल्फीचं स्ट्रक्चर, बघा किती छान दिसत आहे। घट्टसर झालेली आहे आपली कुल्फी। आता हे व्यवस्थित मिक्स झालेलं आहे। अजून थोडासा फ्लेवर येण्यासाठी मी या ठिकाणी थोडीशी वेलचीची पूड टाकत आहे।
दुसऱ्या बाउल मध्ये आपण रोस्टेड बदाम घालणार आहोत। हे बदाम मी सुरुवातीला भाजून घेतलेले आहेत आणि बारीक कट करून घेतलेले आहेत। आता आपण यामध्ये बदाम ओतूया। बदाम कुल्फीला चांगला फ्लेवर येण्यासाठी केवड्याचा इसेन्स घालतात, पण माझ्याकडे केवड्याचा इसेन्स नाहीये, त्यामुळे मी गुलाबजल घालत आहे। थोडंसं गुलाबजल घालत आहे आणि आता आपण हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊया। तर आपले दोन्ही बाउल रेडी झालेले आहेत। मी या ठिकाणी पेपर कप घेतलेले आहेत। आता आपण यामध्ये आपलं कुल्फीचं मिश्रण ओतूया अशा प्रकारे। दुसऱ्या कपमध्ये पण ओतून घेते। सर्व मिश्रण मी एका पेपर कपमध्ये भरून घेतलेलं आहे। आता आपण हे सर्व कप फ्रीजरमध्ये ठेवणार आहोत। कुल्फीचे कप मी फ्रीजरमध्ये ठेवलेले आहेत। आता आपण ओव्हरनाईट हे सेट करायला ठेवूया। या ठिकाणी आपली कुल्फी रेडी झालेली आहे। आपली मस्त अशी यम्मी कुल्फी आपण कपमधून काढून घेतलेली आहे। तुम्ही याला स्टिकसुद्धा लावू शकता। एक कुल्फी तुम्हाला मी कट करून दाखवते। बघा कशी यम्मी अशी आपली कुल्फी रेडी झालेली आहे। तुम्ही सुद्धा घरच्या घरी अशा प्रकारची कुल्फी करू शकता। तुम्हाला जर का माझी ही रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा। व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद।